कधी आपल्या प्रार्थनावरती आणि त्याच्या योजनेवरती विश्वास ठेवणं गरजेचं असतं. काही गोष्टी मिळवण्याकरता कधी कधी वेळ हा देणं गरजेचं असतं. पृथ्वीच्या पोटी हिरा गारगोटी दोहीची समसावते करू नये. गारगोटी आणि हिरा पृथ्वीच्याच पोटातून जन्म घेतात, पण गारगोटीच्या तुलनेत हिरा बनण्यासाठी कैक वर्षांचा अवधी घेतो आणि तितकं मूल्य देखील मिळवतं. वाढायला काय गवतसुद्धा भरभर वाढतं, पण वटवृक्षासारखा जर रुबाब पाहिजे असेल तर वेळ तर द्यावाच